नमस्कार. तब्बल 8 वर्षानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्याच संदर्भात आज आपण आमच्या सगळ्या दर्शकांशी संवाद साधणार आहोत. नेमकं या निवडणुकींचा जो रणसंग्राम आहे तो आजपासून सुरू होतोय, कारण गेली 8-10 वर्ष ज्या लोकप्रतिनिधींची 8 वर्षापासून अधिक काळ लोकप्रतिनिधींची प्रतीक्षा जनसामान्यांना लागून राहिलेली होती, त्या सगळ्या निवडणुकांची सुरुवात झालेली आहे, शुभारंभ झालेला आहे आणि जो उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा दिवस जो होता तो आज अगदी पूर्वसंध्या आहे. उद्या शेवटचा दिवस आहे आणि आतापर्यंत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या 50 जागांसाठी आणि पंचायत समितीच्या 100 जागांसाठी विक्रमी अशा प्रकारचे तब्बल 1250 अर्ज जे आहेत ते विक्रीत गेलेले आहेत. 1250 इच्छुकांनी या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी उमेदवारी अर्ज जे आहेत ते या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्यांकडून घेतलेले आहेत. तालुका निहाय त्याची आकडेवारी जी आहे ती आम्ही आपल्या समोर आणूच, पण आज जे दिग्गज खऱ्या अर्थाने निवडणुकीचा जो या ठिकाणी शुभारंभ आहे, रणसंग्राम आहे, तो सुरुवात झालेला आहे आणि आजपासून या झेडपीच्या निवडणुकीत कोण कोण उतरतंय हे आपल्या समोर स्पष्ट होतं. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं, जर आज मोठं नाव या झेडपीच्या निवडणुकीमध्ये आपण पूर्ण जे जवळपास 12 उमेदवारी अर्ज जे आहेत जिल्हा परिषदेसाठी ते दाखल झालेले आहेत आणि पंचायत समितीसाठी सुद्धा 12 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. या 12 जिल्हा परिषदच्या उमेदवारांमध्ये तगडे उमेदवार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं अशा प्रकारचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी हे वेंगुर्ला तालुक्यातील आडेली मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यांच्याच बरोबर महेश सारंग भाजपाचे जिल्हा चिटणीस हे सुद्धा निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी त्यांनी कोलगावमधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, सावंतवाडी तालुक्यातून. त्यानंतर विकास सावंत यांचे सुपुत्र जे गेले काही काळ या ठिकाणी संपूर्ण राजकीय याच्यापासून थोडेसे दूर होते, मात्र आता त्यांनी पुन्हा एकदा सक्रिय राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतलेला आणि भाजपाने त्यांना माझगाव मतदारसंघातून सावंतवाडीच्या उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष जे आहेत रेश्मा सावंत ते त्यांच्या समवेत या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करताना उपस्थित होते आणि त्यांनी सुद्धा मोठ्या ताकदीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यानंतर जिल्हा परिषदेचे दुसरे माजी अध्यक्ष संजय पडते यांना शिवसेनेने शिवसेनेकडनं उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि ते सुद्धा निवडणूक रिंगणात उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर अनंत पिळणकर हे सुद्धा एनसीपीचे कणकवलीतील नेते यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे कणकवलीमधनं. त्याच्यानंतर कणकवली तालुक्यातच वैदवी गुडेकर या कलमट मधून युबीटी कडनं निवडणूक रिंगणात उतरलेल्या आहेत. सायली तोरसकर आहेत हळकुळ बुद्रुक मधनं बीजेपी कडनं निवडणूक रिंगणात उतरलेल्या आहेत. तर ही काही महत्वाच्या दिग्गज उमेदवारांची नावं आपण या ठिकाणी सर्वप्रथम सांगितली आहेत. पण दर्शको, जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या बऱ्याच प्रतीक्षेनंतर निवडणूक होते, या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि पाहायला गेलं तर बराच काळ जवळपास 8 वर्ष संपूर्ण मागची निवडणूक झाली आणि त्यानंतरचा हा लोटलेला काळ नवीन युवा पिढी सक्रिय राजकारणामध्ये दाखल झालेली आहेत आणि जी जिल्हा परिषद आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकीय समीकरणं बदललेली आहेत. त्यामुळे किती जणांना निवडणूक रिंगणात उतरता येतं, स्वतःचं नशीब आजमावता येतं, या सगळ्या गोष्टीकडे सगळ्यांचंच लक्ष होतं आणि अखेर ज्या महायुतीची प्रतीक्षा होती ती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीची नारायण राणे यांनी घोषणा केलेली आहे आणि त्यानंतर निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत. अनेक ठिकाणी महायुतीमुळे बंडखोरी होते, शिंदे सेनेकडनं होते, भाजपकडनं होते, या सगळ्या घडामोडी चालू आहेत. पण सगळ्यात महत्वाचं, कारण उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा उद्याचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे नेमके किती उमेदवार निवडणूक रिंगणात उतरत आहेत, जिल्हा परिषदेच्या 50 जागांसाठी किती उमेदवार निवडणूक रिंगणात उतरणार आहेत आणि पंचायत समितीच्या 100 जागांसाठी किती उमेदवार निवडणूक रिंगणात उतरणार आहेत हे आम्ही दर्शकांसमोर आणणार आहोत. आतापर्यंत जी नामनिर्देशन पत्र दाखल झालेली आहेत ती जिल्हा परिषदसाठी 12 नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहेत आणि पंचायत समितीसाठी 12. पण सगळ्यात महत्वाचं, कोरे फॉर्म जे आहेत जिल्हा परिषदसाठी 50 जागांसाठी 503 जणांनी या ठिकाणी निवडणुकीसाठी रिंगणात उतरण्यासाठी उमेदवारी अर्ज जे आहेत ते घेतलेले आहेत. त्यानंतर पंचायत समितीसाठी 757 जणांनी हे कोरे फॉर्म आपल्याकडे घेतलेले आहे. अशी ही जी संख्या आहे ती जवळपास 1260ची आहे. त्याच्यामुळे 100 आणि 50 150 जागांसाठी हे 1250 आजपर्यंतचे ज्यांनी कोरे फॉर्म जे घेतलेले आहेत ते निवडणूक रिंगणात उमेदवार उतरणार आहेत का हे पाहणं सुद्धा उद्याच्या दिवसात महत्वाचं ठरणार आहे. कारण फक्त या एकूणच 150 जागांसाठी
24 उमेदवार आहेत यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. बाकी सगळ्या जागांसाठी उद्या एकच शेवटचा दिवस आहे. त्यामुळे उद्या सगळ्या तालुक्यांमध्ये जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची जी निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी जी कार्यालय आहेत तिथले निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत, प्रतिनिधी जे आहेत ते उमेदवारी अर्ज स्वीकारणार. त्यामुळे सगळ्याच ठिकाणी आपल्याला गर्दी पाहायला मिळणार आहे. सगळ्याच पक्षांनी जी सस्पेन्स आहे, कारण कोणाला आपण उमेदवारी जाहीर करतोय त्यानंतर कोणाला देतोय, हा सगळा सस्पेन्स कायम ठेवलेला आहे. आणि अशामध्ये जे उमेदवारी अर्ज आज दाखल झाले ते आम्ही तुमच्या समोर मांडलेलेच आहेत. आणि या सगळ्यामध्ये कणकवलीमध्ये 3 उमेदवारी जिल्हा परिषदसाठी उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत, कुडाळमध्ये 2 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत, वेंगुर्लामध्ये 2 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत आणि सावंतवाडीत सर्वाधिक 5 उमेदवारी. सावंतवाडीमध्ये महेश सरंग, विक्रांत सावंत, मायकल डिसोजा, सुप्रिया मडगावकर आणि प्रियंका नारोजी या सगळ्या 5 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. आणि वेंगुर्ल्यातून मनीष दळवी यांच्यासह रेडी मतदारसंघातनं चंद्रहास पांडजी यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कुडाळमध्ये संजय पडते आहेत आणि कणकवलीमध्ये अनंत पिळणकर. तर ही उमेदवारी ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले त्यांची नावं या ठिकाणी आपण वाचलेली आहेत. पण शिवसेनेकडून शिवसेनेचे नेते निलेश राणे यांच्याकडनं कुडाळ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे संभाव्य उमेदवार आहेत, ज्यांची उमेदवार आहेत त्यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आमरड जिल्हा परिषद मतदारसंघातून दीपलक्ष्मी पडते यांचं नाव या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. त्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत. त्यानंतर वेताळ बांबर्डेसाठी सर्वसाधारण मतदारसंघातून नागेश आयर यांचं नाव या ठिकाणी उमेदवारी यांना जाहीर झालेली आहे. त्यानंतर पावशी मतदारसंघासाठी तुकाराम साहिल यांची उमेदवारी दाखल झालेली आहे. घावनळे मतदारसंघासाठी केशव नारकर यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यानंतर माणगाव मतदारसंघासाठी रुपेश कानडे यांना उमेदवारी दाखल झालेली आहे. त्याच्यानंतर नेरूर मतदारसंघासाठी संजय पडते जे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला तर त्यांना उमेदवारी शिवसेनेकडून दाखल झाली. आणि पंचायत समितीसाठी सुद्धा या ठिकाणी जी संभाव्य उमेदवार आहेत ज्यांना शिवसेनेने उमेदवारी दिलेली आहे कुडाळ तालुक्यामध्ये, तर त्यांची यादी आमच्या हाती आलेली आहे. माणगावसाठी कौशल जोशी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यानंतर गोटसमधून दिव्याने खरात यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. बांबर्डेमधून अश्विनी उदय सावंत यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. डिगस पंचायत समिती मतदारसंघासाठी निखिल कांदळगावकर यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. जांभवडेमधून बाळू जांभवडे, कसाल पंचायत समितीसाठी बापू पाताडे, नेरूरवाडा पंचायत समितीसाठी नीता नाईक, पाट मतदारसंघासाठी प्रियांका जळवी, साळगाव पंचायत समिती मतदारसंघासाठी मिलिंद नाईक. तर ही शिवसेनेने उमेदवारी जी जाहीर केलेली आहे आपल्या उमेदवारांना, त्यांची उमेदवारांची नावं जी आहेत संभाव्य ती आपल्या समोर यादी आलेली आहे. आणि अशा पद्धतीने ह्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. निवडणूकचं रणशिंग आहे ते या ठिकाणी आजपासून सुरू झालेले आहे. निवडणुकीचा शुभारंभ झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने या रणसंग्रामामध्ये आज रोजी जो उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा उद्या शेवटचा दिवस आहे, पण पूर्वसंध्येला आज रोजी 24 जणांनी नामनिर्देशन पत्र दाखल केलेले. त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेसाठी 12 आणि पंचायत समिती 12 समसमान आहेत. उद्याचा दिवस आहे तो सगळ्यात महत्वाचा ठरणार आहे, कारण उद्या भाजपकडनं आणि शिवसेनेची उमेदवारी कुडाळसाठी दाखल झालीत, पण सावंतवाडी असू दे, वेंगुर्ला असू दे, त्यानंतर देवगड, मालवण या सगळ्या मतदारसंघ जे तालुक्यांच्यासाठी जे जिल्हा परिषदचे मतदारसंघ आहेत त्यांच्या ज्या फायनल उमेदवारीच्या याद्या आहेत त्या अजूनपर्यंत जाहीर झाल्यात आणि या याद्या आज रात्रीपर्यंत जाहीर होतील. त्यानंतर नेमकी काय परिस्थिती होते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आणि निश्चित कारण मिनी विधानसभा निवडणूक म्हणून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांकडे पाहिलं जातं आणि जे दिग्गज या ठिकाणी रिंगणात आतापर्यंत निवडणुका अनेक लढवलेल्या आहेत ते सुद्धा या ठिकाणी पुन्हा निवडणूक रिंगणात उतरण्यात इच्छुक आहेत. पण नवी फळी जी आहे जी गेल्या 8-10 वर्षांमध्ये राजकारणामध्ये नवं मतदार या ठिकाणी दाखल झालेले, त्यानंतर युवा वर्ग आहे, यांना सुद्धा या पंचायत समितीच्या लोकप्रतिनिधीच्या निवडणुकांमध्ये उतरण्याची मोठी आशा आहे. त्यामुळे महायुती झालेली आहे. खरं तर आत्ताच झालेल्या नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिवसेनेने 81 जागा स्वतंत्र लढवलेल्या होत्या आणि भाजपने 81 जागा स्वतंत्र लढवलेल्या होत्या. त्यामुळे सर्वांना या ठिकाणी संधी देता आली. पण पंचायत समिती आणि जिल्हा परिषदसाठी शिंदे शिवसेना आणि भाजप आणि राष्ट्रवादी यांची महायुती झालेली आहे. त्यानंतर महाविकास आघाडीची अद्यापपर्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घोषणा दिसलेली नाही. मात्र आपल्या आपल्या स्तरावर त्या तालुक्याची परिस्थिती बघून रणनीती आखली जाते. आणि युबीटी कडनं आज या ठिकाणी वैदवी गुडेकर यांचा एकमेव जिल्हा परिषदेसाठी अर्ज दाखल झालेला आपल्याला
पाहावयास मिळतोय. त्याच्यामुळे निश्चित भाजपकडनं ज्या उमेदवारी दाखल होत आहेत, त्यानंतर शिंदे शिवसेनेकडनं उमेदवारी दाखल होत आहेत, आणि तरी ज्या इच्छुकांना उमेदवारी मिळत नाही ते नेमकं काय डिसिजन घेतात याकडे उद्याचा दिवस अत्यंत यासाठी महत्वाचा आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या 50 जागांसाठी नेमके किती उमेदवार निवडणूक रिंगणात उतरणार आहेत, कारण 1250 इतक्या तब्बल उमेदवारी अर्जांची विक्री झालेली आहे. त्यामुळे हे सगळे उमेदवार जर उमेदवारी अर्ज दाखल करणार असतील तर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या यावेळीच्या होणाऱ्या या निवडणुका अतिशय काटेकी टक्कर होतील असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याची जी सुरुवात आहे ती आज झालेली आहे, कारण गेल्या 5-6 दिवसांपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची जे कालावधी होता त्याच्यामध्ये एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नव्हता, आणि आज अगदी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा उद्याचा शेवटचा दिवस आहे, आणि आजपासून ही उमेदवारी अर्ज दाखल होण्यासाठी सुरुवात झाली. आणि फक्त 12 जिल्हा परिषद 12 पंचायत समितीसाठी अशा 24 जागांसाठी उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. त्यामुळे उर्वरित ज्या जागा आहेत, पंचायत समितीच्या 88 जागा आणि जिल्हा परिषदच्या 38 जागा, या सगळ्यांसाठी उद्या उमेदवारी अर्ज दाखल होणार आहेत. त्यामुळे या सगळ्या घडामोडींवर कोकणच्या माध्यमातून अत्यंत सूक्ष्मपणे लक्ष राहणार आहे, आणि या सगळ्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवले जाणार आहेत. तोपर्यंत आपण पाहत राहा कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण सात. धन्यवाद.